डॉक्टरांचा मोबाईल चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना अवघ्या 5 तासात अटक करून त्यांच्याकडून इतर मोबाईल चोरीच्या गुन्ह्याची उकल करून घेतल्याची माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांनी दिली आहे. सात रस्ता येथील मेडिकल दुकानात औषध खरेदी करत असताना शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा मोबाईल चोरणाऱ्या तिघांना अवघ्या 5 तासात अटक करण्यात आली आहे. नागेश गायकवाड, कुमार गायकवाड, संतोष जाधव अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. 18 ऑगस्ट रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील संशयास्पद व्यक्तींचा शोध घेतला. अश्विनी हॉस्पिटल येथे नागेश गायकवाड हा फिरत असताना आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने कुमार गायकवाड आणि संतोष जाधव यांच्या मदतीने मोबाईल चोरल्याची कबुली दिली. ही माहिती मिळताच पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं. कुमार गायकवाड यांच्याकडून चोरीला गेलेला मोबाईल मिळून आला. चौकशीमध्ये बॅग लिफ्टिंगच्या गुन्ह्यात संशयित आरोपी बबलू गायकवाड यांच्यासोबत गुन्हा केल्याची कबुली यासह अनेक ठिकाणी मोबाईल चोरीचे गुन्हेही उघड झाले. पोलिसांनी सांगितलं याविषयी अधिक माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांनी यावेळी सविस्तर माहिती दिली आहे. मुंबई मेडिकल येथील सीसीटीव्ही फुटेज वगैरे पाहण्यात आलं. त्यावेळेस 2 इसम सुरक्षितरित्या त्यांच्या आजूबाजूला फिरत असताना मिळून आले आणि त्यांनी केल्याची अशी खात्री झाली. त्यावरून सदर इसमाचा माहिती घेत असता सदर वर्णनाचा इसम हा अश्विनी हॉस्पिटल या ठिकाणी दिसतोय असं माहिती मिळाली. त्यावरून त्या ठिकाणी जाऊन सदर इसमास ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्या इसमाला इंटरोगेट करत असताना ते त्यांनी त्यासोबत इतर काही लोक आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून त्याच्या गरजती त्यांच्या अंगरजतीमध्ये काही मोबाईल मिळाले. त्या अनुषंगानं आणखी तपास करत असताना त्याच्यासोबत इतर आहेत आरोपी आहेत अशी माहिती मिळाल्यावर सदर आरोपीचा फत्ताटेवाडी या ठिकाणी जाऊन शोध घेतला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, पोलीस उपायुक्त वैशाली कडूकर, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रीती टिपरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील, पोलीस निरीक्षक चंद्रकांत वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार साळुंके, पोलीस हवालदार नदाफ, पोलीस कॉन्स्टेबल गायकवाड, पोलीस नाईक आवारे, पोलीस नाईक सरतापे, पोलीस कॉन्स्टेबल बडुरे, पोलीस कॉन्स्टेबल उगले, पोलीस कॉन्स्टेबल काळजे, पोलीस कॉन्स्टेबल भिंगारे, पोलीस कॉन्स्टेबल गुजरे यांनी पार पाडली आहे.